रत्नागिरीमध्ये घडलेल्या एका घटनेत महाराष्ट्र हादरला आहे. रत्नागिरी पंचायत समितीच्या माजी सभापती स्वप्नाली सावंत यांची जाळून हत्या करण्यात आल्याचे समोर आले आहे. या प्रकरणी तिघांना अटक करण्यात आली असून स्वप्नाली सावंत यांच्या पतीचा यात समावेश आहे. सुकांत उर्फ भाई सावंत असे या आरोपीचे नाव असून तो शिवसेना नेता आहे. त्याने पत्नी स्वप्नालीला गणेश चतुर्थीच्या दिवशी पेट्रोल टाकून जिवंत जाळले. यानंतर राख समुद्रात टाकली. पोलिसांनी सुकांतबरोबरच त्याचे दोन साथीदार छोटा सावंत आणि पप्या गवनांग यांना अटक केली आहे. तिन्ही आरोपींविरुद्ध पोलिसांनी खून पुरावे नष्ट करणे आणि कट रचल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. न्यायालयाने तिन्ही आरोपींना 19 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. स्वप्नाली सावंत 1 सप्टेंबरपासून मिरयाग इथल्या घरातून बेपत्त्या होत्या. विशेष म्हणजे स्वप्नाली सावंत यांचा पती सुकांत सावंत याने शहर पोलीस ठाण्यात त्या हरवल्याची तक्रार दाखल केली होती. रत्नागिरी पोलिसांनी कसून तपास करत हत्येचा उलगडा केला.